नमस्कार, मी अमृता भारती, उल्हास लाईन बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. उल्हासनगर मध्ये आचारसंहिता भरारी पथकाने जप्त केले एकूण 15,60,000 रुपयाची रोकड. निवडणूक आचारसंहिता भरारी पथकाने नोडल अधिकारी युवराज भदाने यांच्या पथकाने शनिवार रात्री मारळ नाका महामार्गावरून 6,50,000 रोकड जप्त केली होती. तसेच या ठिकाणी आज पुन्हा आचारसंहिता भरारी पथकाने गाडीची झडती घेतली असता त्यात 4,10,000 रोकड आढळली. या रकमेचे कोणतेही विवरण तो व्यक्ती देऊ शकला नाही, त्यामुळे ही रक्कम जप्त करून उल्हासनगर 1 पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहे. दरम्यान या संबंधी आयकर विभागाचे अधिकारी आणि पोलीस पुढील तपास करत आहेत. माननीय भारत निवडणूक आयोगाने जनरल इलेक्शन 2019 लोकसभा 24 कल्याण लोकसभेतील आचारसंहिता पथकाने 141 विधानसभा मतदारसंघातील आचारसंहिता पथक प्रमुख श्रीयुत आमचे श्रीकांत ठिपले, आमच्या आचारसंहिता पथकाचे श्री इन्चार्ज श्री राजू नेकाळजे, स्वच्छता निरीक्षक आणि मी नोडल ऑफिसर, या ठिकाणी मारळ नाका या ठिकाणी जुन्नरवरनं येणाऱ्या एका व्यक्तीचे म्हणजे आहुजा संदीप आहुजा यांचे 4,10,000 रुपयाची रोकड रक्कम गाडीमध्ये मिळाली. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं त्यांनी काय व्यवसाय करतात त्या संदर्भातलं पॅन कार्ड, आयकर रिटर्न भरणा, बँकेतून केलेलं त्याचं विवरणपत्र असं कुठल्याही दस्तऐवज आम्हाला सादर न केल्यामुळे ही कॅश जप्त करून आमच्या पोलीस पथकातील पोलीस नाईक श्रीयुत संजय विशे यांच्या ताब्यात दिले आणि ते संपूर्ण पंचनामा करून सदर अहवाल सादर करून 1 नंबर पोलीस स्थानक जे आहे त्या ठिकाणी संबंधित ठाणे अंमलदारांच्या ताब्यामध्ये 4,10,000 रुपयाची रोकड कॅश, त्यात 2,000 नोटांचा एक बंडल, 2,00,000 रुपये, 500 नोटांचे 4 बंडल, एकूण 400 नोटा म्हणजे 2,000 प्लस 100 नोटांच्या 100 नोटांचं एक बंडल, असे एकूण 4,10,000 रुपये आमचे पोलीस नाईक श्रीयुत विषय यांच्या माध्यमातून जप्त केलेले ती निळ्या रंगाची बॅग हँडबॅग ठाणे अंमलदार उल्हासनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेली आहे. पुढील कार्यवाही इन्कम टॅक्स विभागाला हे कळवलेलं आहे आणि इन्कम टॅक्स विभागाच्या संबंधित पथकाचे जे कर्मचारी असेल, अधिकारी असतील, त्या संबंधित व्यक्तीशी विचारपूस करून पुढील योग्य ती कार्यवाही करतील. साहेबाबा नाका या ठिकाणी 5,00,000 पण रोकड रक्कम पकडण्यात आली, त्यानंतर मारळ नाका येथे 6,50,000, आत्ताचे 4,00,000, असे एकूण जवळजवळ 15,60,000 रुपयाचं रोकड रक्कम एका दिवसात 2 दिवसात जमा करून संबंधित पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेली आहे. यामध्ये आमचे मार्गदर्शक 141 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री जगतसिंग गिरासे आणि माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संबंधित जे ऑब्झर्वर साहेब आहेत या संबंधितांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही जोरात चालू आहे आणि अशीच निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत चालू राहील. उल्हास लाईन बुलेटिन को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन दबाएं और देखिए उल्हास लाईन बुलेटिन की न्यूज सबसे पहले आपके मोबाइल पर.